एक गणपत बजाना काय को बज गया देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार चलता आंखों से प्यार दिल में बजी गिटार जय शिवराय मित्रांनो, स्टार्टिंगला जर तुम्ही आता डेमो पाहिलेला आहे ना, तशा प्रकारात स्टेटस कसा एडिट करायचा आहे हे मी तुम्हाला शिकवणार आहे. इथे मी आता ते दुसरे फोटो यूज केले, त्याचा अर्थ असं नाही की तेच फोटो यूज केले पाहिजे. तुम्ही तुमचे सुद्धा फोटो यूज करून तो स्टेटस बनवू शकता. ठीक आहे, काय जास्त टाइम घेत नाही मित्रांनो. पण तुम्हाला जर हे टेलिग्रामला मटेरियल मी अपलोड केलेलं असतं माहिती नसेल तर खाली मी त्याची लिंक दिलेली आहे. आपण जे मटेरियल यूज करतो ते सगळं मटेरियल मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलेलं असतं. ठीक आहे, आणि काय किरकोळ प्रॉब्लेम येत असतील तुम्हाला तर मला इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या, कारण मी तिथे आजकाल जास्तच ॲक्टिव्ह असतो आणि प्रत्येक व्यक्तीचा आपल्या प्रॉब्लेमचं सगळं सोल्युशन देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओ चालू करा. इथे पहिल्यांदा हे 3 मोठे गोल जे दिलेले आहेत त्या 3 मोठ्या गोलामधील मधला गोल जो आहे प्लस आयकॉनचा तिथे टच करून घ्यायचा आहे. तिथे टच करून घेतलं की तो 1:1 हा रेशो घ्यायचा आहे. हा रेशो घेतला की ते मीडियावरती जायचं आहे आणि त्या फोल्डरमध्ये जायचं आहे ज्या फोल्डरमध्ये तुमचं मटेरियल आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ते मटेरियल मी शोधतो. ओके, तर या फोल्डरमध्ये ते मटेरियल आहे आणि तिथं हा पहिला इफेक्ट घ्यायचा आहे. ओके, हा इफेक्ट घेतला की पुन्हा स्टार्टिंगला या इथे ॲडिओवरती क्लिक करा, फोल्डरमध्ये जा आणि तिथून मी तुम्हाला जो ॲडिओ दिलेला आहे तो ॲडिओ इथे ॲड करून घ्या. ओके, आणि हा ॲडिओ ॲड करून घेतला की स्टार्टिंगला थोडंसं म्हणजे थोडंसं 8.52-50च्या आसपास येऊन थोडं इथं ट्रिम करून घ्या, कारण स्टार्टिंगला सॉन्ग वाजत नाही. ओके, आता इथे परफेक्ट हे असं ॲड होऊन जाईल. ठीक आहे, आता हे झालं की पुन्हा स्टार्टिंगला या, थोडा व्हॉइस वाढवतो आणि इथं लेअरवरती क्लिक करा, टेक्स्टमध्ये जा आणि इथे फक्त तुम्हाला असं टेक्स्ट ॲड करून घ्या. आता मी हाच ॲड केलेला आहे, याचा अर्थ असं नाही की हाच ॲड केला पाहिजे. तुम्ही इच्छा तुमची, तुम्हाला जो पाहिजे तो ॲड करू शकताय. ओके, आणि याला फक्त इथे मी इन ॲनिमेशन पॉप दिलेलं आहे. ओके, आणि याला ओव्हरलेलं हे तुम्ही तुमच्या हिशोबाने देऊ शकता. आता मी हे दिलेलं आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला हवं ते देऊ शकताय, असं नाही की मीच देतोय तेच. ओके, आता हे झाल्यानंतर हे स्टार्टिंगला असं दिसेल. ठीक आहे, आता हे झालं की हे झालं की पुढची स्टेप ही तुमची अशी असेल, त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही इथे आता मीडियावरती क्लिक करा आणि त्या फोल्डरमध्ये जाऊन त्या फोटोजमधून असा कोणता तरी 2 फोटो ॲड करून घ्या. इथे मी हे 2 फोटो ॲड करून घेतलेले आहेत, काय प्रॉब्लेम नाही. आणि इथे हा चौकोन बॉक्स जो आलेला आहे की नाही, त्या चौकोन बॉक्सवरती टच करून इथं गेट मोडवरती जा आणि इथे हा चॅनल ट्विस्ट जो ट्रान्झिशन इफेक्ट आहे की नाही तो इथे ॲड करून घ्या आणि याला 2 नंबर किंवा 1 नंबर इफेक्ट देऊन घ्या. ठीक आहे, आणि याला असा थोडं फास्ट करून घ्या, कारण आपल्याला त्या सॉन्ग प्रमाणे बरोबर ॲड झालं पाहिजे ना. ठीक आहे, इथं स्टार्टिंगला थोडं कमी झालं असेल काय प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्ही सॉन्ग प्रमाणे ॲड करून घ्या मित्रांनो, तुम्हाला समजून जाईल ते कसं ॲड करायचं. ठीक आहे, आता इथे ओके, ठीक आहे, डन. आता मी इथे सॉन्ग प्रमाणे ॲड करून घेतलेलं आहे. आता इथे थोडा जास्त पीएनजी आलेला आहे, काय प्रॉब्लेम नाही, इथं पण या. ठीक आहे, आणि या टेक्स्टला असा कट करून घ्या. आता या इमेजला इथे पहिल्यांदा थोडंसं मोठं करून घेऊ शकता दोन्ही साईडला, पॅन अँड झूमवरती जाऊन आणि इथं या इमेजवरती टच करायचं, क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आणि इथं गेट मोवरवरून एक इफेक्ट आहे, तो इफेक्ट फोटो स्प्रेड हा इफेक्ट आहे. ओके, आणि इथे पहिल्या नंबरचा इफेक्ट देऊन घ्या आणि ते जे मध्ये टेक्स्ट असं येईल तिथं काय नाही, असं एखादा डॉट द्यायचा जेणेकरून तो दिसला न पाहिजे, असा छोला लहानातला लहान, आणि तो देऊन घेतला की हे नसतं असं. ओके, आता 2 मिनिट तुम्हाला दाखवतो. इथेपर्यंतच घ्यायचं आणि याला असा कट करून घ्यायचं, म्हणजे जास्त मोठं पण नाही होत आणि परफेक्टली सॉन्ग प्रमाणे ॲड होत आहे. आता इथे याला आपण क्लिप ग्राफिक्समध्ये जा, तो इफेक्ट आपण डाउनलोड केला असेलच आणि त्याला 2 नंबरचा इफेक्ट देऊन घ्या आणि सेम प्रोसेस, काय प्रॉब्लेम नाही. इथे पण असा एखादा डॉट द्यायचा आणि इथे पण असा एखादा डॉट द्यायचा, म्हणजे काय ते दिसून येत नाही जास्त. आणि इथं आता पुढचा फोटो, आता इथे बरोबर 5.467 पर्यंत आल्यानंतर कात्रीची नोट टच करायचं आणि राईट साईडला कट करून घ्यायचं. आणि ही प्रोसेस
आहे अशी ठेवायची. एक बॅक यायचं, इथे 3 गोलामधील मधल्या गोलावरती टच करायचं, 1:1च घ्यायचा. एडिटिंगमध्ये सॉरी सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेला की एडिटिंगमध्ये जायचं आणि इथं हे सगळ्यात वरचं जे आहे म्हणजे डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ अ फोटो क्लिप हे थोडं कमी करून घ्या. म्हणजे थोडं म्हणजे जास्तच कमी करावं लागणार शेवटपर्यंत. आणि इथं फिल स्क्रीन करून डन करा आणि इथे फक्त मीडियावरती क्लिक करा आणि त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही ते फोटो इथे ॲड करून घ्या सगळे हिंदवी पाटीलचे. ओके, ते आता इथे मी सगळे फोटो ॲड केलेले आहेत. ओके, आता इथं कोणता फोटो असा वाटत असेल थोडा एक्स्ट्रा वरती गेलाय, हा फोटो गेलाय, याला कथ्या चिन्हाच्या बाजूला टच करा, हे पॅन अँड झूमवरती जाऊन हे बरोबर चिन्ह ॲड करा आणि ते परफेक्टली इथे ॲड करून घ्या. आता पहिला फोटो पण प्रॉब्लेम नाही तर काय प्रॉब्लेम नाही, सेम प्रोसेस याला असा खाली ओढून द्यायचा आणि हे असं थोडं दिसेल. आणि हे झालं की इथं फक्त शेअरच्या चिन्हावरती टच करा आणि हे एक्सपोर्ट करून घ्या. आता इथं हे मी ऑलरेडी एक्सपोर्ट करून घेतलेलं आहे त्यामुळे बॅक येतो. आता त्या प्रोसेसमध्ये जातो आत्ता आपण जे केलेलं आहे आणि तिथेपर्यंत इथंपर्यंत आला इथं या आणि इथं मीडियावरती क्लिक करा. त्या फोल्डरमध्ये जा ज्या फोल्डरमध्ये तुम्ही आता ते एक्सपोर्ट करून घेतलेलं आहे. तिथे हा आत्ता आपण जो तयार केलेला आहे तो हा इथे ॲड करून घ्या. ओके, आणि हे ॲड करून घेतलं की याला फक्त असे 3 डॉटवरती टच करा, डुप्लिकेट बनवा आणि याला तिथंपर्यंत डुप्लिकेट बनवून घ्या जिथेपर्यंत तुमचं सॉन्ग आहे. आणि इथे थोडीशी सोपी पण आहे आणि थोडीशी अवघड जाईल तुम्ही जर व्हिडिओ स्किप करत पाहिला तर. ठीक आहे, आता इथे सॉन्ग इथे संपते म्हणजे लास्टच्या फोटोची गरज नाही. इथेपर्यंत आला की काय प्रॉब्लेम नाही, सॉन्ग आहे ते आपण असं सरळ ट्रिम करून घेऊया राईट साईडला. आता हे राईट साईडला ट्रिम करून घेतलं की इथे फक्त हा पहिला एक फोटो घ्यायचा, क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं, इथं गेट मोडवरती जायचं. ओके, इथं गेट मोडवरती गेला की त्या मेमोरी लेन्स हा इफेक्ट आहे नाही त्यातला पहिला इफेक्ट देऊन घ्यायचा. नंतर पुढचा फोटो घ्यायचा, सेम प्रोसेस, इथं क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं, गेट मोडवरून आता तुम्हाला हा इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. ओके, स्प्लिट आउटपुट आणि याला 1 नंबरचा देऊन घ्यायचा. आता त्याच्यानंतर त्याच्या पुढची प्रोसेस क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं, आपण ऑलरेडी मेमोरी लेन्स हा इफेक्ट डाउनलोड करून घेतला असेल, आता तिथं 2 नंबरचा देऊन घ्यायचा कारण आपण पहिला 1 नंबर दिलेला आहे. ओके, आता त्याच्या पुढचा फोटो घ्यायचा, क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आणि इथं स्प्लिट आउट हा आपण जो इफेक्ट डाउनलोड करून घेतलेला आहे तिथे 2 नंबरचा देऊन घ्यायचा. तुम्ही तुमच्या हिशोबाने देऊ शकता, असं वाटत असेल फोटो कट होतोय काय प्रॉब्लेम नाही, आपण सगळ्यात शेवटचा देऊया. ओके, असं झालं की पुन्हा तिथं पुढच्या फोटोवरती टच करा, क्लिप ग्राफिक्समध्ये जा आणि इथे मेमोरी लेन्समध्ये जाऊन 3 नंबरचा इफेक्ट देऊन घ्या. आणि इथे आता लास्ट फोटो त्याला क्लिप ग्राफिक्सवरती जा, स्प्लिट आउटपुट हा इफेक्ट डाउनलोड करून घेतला असेल आणि इथे फक्त असं एक 6 नंबरचा इफेक्ट छान दिसेल. मी चेक करतो. ओके, काय प्रॉब्लेम नाही, 6 नंबरचा इफेक्ट तुम्ही देऊ शकता आणि तुमचा फायनली असा स्टेटस तयार झाला असेल. तुम्हाला प्ले करून दाखवतो. ओके, पाहू शकता किती छान वाजला, परफेक्ट सॉन्ग प्रमाणे आपल्याला फोटो आपले दिसायला लागलेले. आता हे सगळे झाल्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचं, लेअरवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं, त्या फोल्डरमध्ये जायचं ज्या फोल्डरमध्ये तुमचा लोगो असेल आणि तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा. याची साईज पहिला अशी लहान करायची, इथे टच करायचं, अजून लहान करा आणि तुम्हाला जिथे हवा तिथे तो ठेवून द्या. आणि याला ब्लेंडिंग तुम्ही ओव्हरलेल जर दिलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, हा इफेक्ट तुमचा असा दिसेल. ठीक आहे, पाहू शकता किती छान दिसायला लागलेलं आहे आणि याला बॉर्डर वगैरे कोणता इफेक्ट वगैरे सुद्धा द्यायची गरज नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा स्टेटस तयार झाला असेल आणि ते शेवटी टच करा आणि हे तुमचं सेटिंग जे असेल रेशो ते एक्सपोर्ट करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात त्यामुळे प्लीज मित्रांनो जर तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब केल्याशिवाय मागायला जाऊ नका, कारण इथे आपल्याला फक्त मराठी माणसांना पुढे घेऊन जायचं आणि याच्यासाठी आमचं स्पेशल काम सुद्धा सुरू आहे. तर जर तुम्ही आपल्याला आहे तसा चांगला सपोर्ट केला तर कदाचित तुम्ही सुद्धा आपल्या टीममध्ये सामील होऊ शकता. ओके, जर तुमचं काम आणि तुमची मेहनत याच्यावर ते डिपेंड आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर नेहमीप्रमाणे भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.